This call is now being recorded. Okay. Next type of burden tubes are spiral type and helix type. Okay. So here you can observe the first diagram. First diagram is of helix, spiral type of burden tube, which consists of a tube which is wounded over its axis. Okay. सो हा काय झालाय ही कंटिन्युअसली दोन हे केलेले पॉइंट्स त्याचे काय केले कंटिन्युअसली वाउंड केले इट इज इनसर्कल्ड और इट इज इन द कॉइलिंग फॉर्मॅट म्हणजे हा कॉईल केलेला आहे सिम्पली या मानाने ठीक आहे सो हेन्स इट इज कॉल्ड ॲज स्पायरल टाईप ऑफ इन दॅट अगेन वन एंड इज मुव्हेबल वन मीन्स इंटरनल जो आहे आणि एक्सटर्नल जो पॉईंट येतोय विच इज यूज फॉर दी pressure application okay so which is the inlet section and another one is fixed movable end which is connected to the pointer which is moving over the calibrated scale so jeva ami pressure apply karnar ahe pressure apply kelyantar kay honar ahe this tube will starts to expand kashi hoil it will starts to uncoil theek hai uncoiling honar ahe je ata closely spaced hota ti kay janar ahe ek ek tyache je spirals ahet te kay hot jatil separate hot jatil आणि मग ती त्या सेपरेशनमुळे किंवा त्या व्हायब्रेशन्समुळे हे जे व्हायब्रेशन्स आहे ते कुठे जाणार आहे टू दी पॉइंटर अँड पॉइंटर विल गेट स्टार्ट्स टू मूव ओव्हर दी कॅलिब्रेटेड स्केल आता दोघांमध्ये डिफरन्स काय सी शेपमध्ये आणि स्पायरल टाईपमध्ये तर स्पायरल टाईपमध्ये आपल्याला जी ॲक्युरेसी आहे ती मॅक्झिमम मिळते हेन्स फॉर हायली सेन्सिटिव्ह अँड हायली ॲक्युरेट द करेक्ट बर्डन ट्यूब इज स्पायरल टाईप अँड हाय प्रेशर मेजरमेंट पर्पज ऑल्सो वी यूज द स्पायरल टाईप ऑफ बर्डन ट्यूब but see in c type it does not happen means if we compare the all three burden tubes like c shape burden tube or helix type burden tube or spiral type burden tube in that case spiral type will shows highly sensitive and highly accurate reading as compared to both of them that is helix and c shape okay so our main major point ahe that spiral type burden tube has high sensitivity okay सो सिंपल वर्किंग आहे वर्किंग फक्त दोन सेंटेन्समध्येच आहे दॅट इट कन्सिस्ट ऑफ अ स्पायरल वाइंडिंग ऑफ ट्यूब ॲट वन एंड इज टू विच वन एंड इज यूज फॉर इनलेट प्रेशर इनलेट सेक्शन अँड अनदर वन एंड टू दॅट एंड वी कनेक्ट द पॉइंटर अँड दॅट एंड इज मुव्हेबल वन वेन अ प्रेशर इज अप्लाइड थ्रू द इनलेट सेक्शन देन कॉइल ऑर द ट्यूब विल स्टार्ट टू अनकॉइल हेन्स this due to this the movement of whatever the movement of this coil or uncoiling is applied to the pointer and pointer will starts to rotate over the calibrated scale okay rotate ne sorry it will starts to move over the calibrated scale second to tumhala disto ite helix type cha he je ahe ha 3d view ahe ani ha ikade normal tumcha ha front view ahe yacha madhe kay distey the tube is formatted in terms of helical shapes helix cha format madhe aahe hence you can call it as a helical type of burden tube helical madhe kay kelela aste ek shaft asto horizontal shaft insert kelela asto into the tube theek hai ha shaft eka point la kay kelela asto ha movable asto ithun kay karnar tumhi move karnar re rotate karnar re theek hai ani tala ek section la kay kelela asto pressure apply kelela asto mhanje ithun kay karnar re tumhi जो काही प्रेशर अप्लाय करायचा आहे ह्या साईडकडनं तुम्ही ट्यूबला प्रेशर अप्लाय करताय ठीक आहे आणि इकडनंचे दुसरा जो पॉइंट आहे ट्यूबचा या दुसऱ्या पॉइंटला इथे तुम्ही पॉइंटर कनेक्ट केलेला राहणार आहे सो पॉइंटर कनेक्ट केल्यानंतर इकडे म्हणजे हे स्ट्रक्चर तुम्हाला इथे दिसतंय की इकडनं प्रेशर इनलेट केलाय जसं इथे दिसतंय तुम्हाला हा प्रेशर इनलेटचा सेक्शन आहे ट्यूब जी आहे ती हेलिकल फॉर्मॅटमध्ये काय केलेली इट इज राउंडेड और वाउंडेड ओव्हर दी शाफ्ट सो यू कॅन से दॅट द the material is coiled in terms of helical shape as you seems like a helix hence it is called as helical type of tube and into the tube a shaft or the horizontal shaft is inserted or installed into the windings from the one section we apply the pressure to the tube and from another section we measure the calibrated scale or the reading with the help of pointer okay सो आता याच्यामध्ये इफेक्ट काय होतो बघा जेव्हा तुम्ही प्रेशर अप्लाय करताय इकडनं तेव्हा ही ट्यूब काय होत जाते एक्सपांड होत जाते ठीक आहे एक्सपांड होत असताना सायमल्टेनियसली इथले जे काही वाइंडिंग्स आहेत ते वाइंडिंग्स काय होणार आहेत दे विल ट्राय टू सेपरेट आउट ठीक आहे म्हणजे काय होणार आहे की ती अनकॉइलिंग होणार आहे सो अनकॉइलिंग होताना ऍट द सेम टाइम जी मुवमेंट आहे ती कशाला जाणार आहे शार्पला सो शार्प विल स्टार्ट टू रोटेट इन अ सर्क्युलर मॅनर ठीक आहे सर्क्युलर मॅनरने जेव्हा रोटेट होते त्यावेळेस ऍट द सेम टाइम तुम्ही इथे जो पॉइंटर कनेक्ट केलेला असतो तो पॉइंटर काय होतो व्हायब्रेट होतो आणि तुम्हाला काय मिळतात रीडिंग्स मिळतात
कैलिब्रेटेड स्केल वर, ठीक है. सो दिस इज नथिंग बट द ऑपरेशन ऑफ प्रेशर मेजरमेंट ट्रांसड्यूसर. समझ लो, कोणाला काही डाऊट याच्या मध्ये? मटेरियल प्रत्येक याच्यात तेच यूज केलेलं आहे, दॅट इज फॉस्फर ब्रॉन्झ मटेरियल विच पजेस द प्रॉपर्टी ऑफ इलास्टिसिटी. नॉर्मली लक्षात काय ठेवायचं, आपली पाण्याची नळी जर घेतली, पाण्याचं नळी जी असते त्याच्यामध्ये जर आपण पाणी जेव्हा येतंय हाय प्रेशरने किंवा स्पीडने जेव्हा पाणी येतं आणि मध्येच कुठेतरी पीळ पडला त्याला, तर काय होतं, त्याचा फ्लो कमी होतो, ठीक आहे, पण स्पीड वाढतो. फ्लो कमी होतो पण स्पीड वाढतो. जेव्हा तो म्हणजे ती काय होते, तिथल्या तिथे ती फिरली जाते, मुवमेंट होते तिची, बरोबर. सेम केस इथे होत असते, सेम कंडिशन इथे होत असते. तेच फक्त तुम्ही इमॅजिन करायचं आणि मग तुमच्या लक्षात येईल की कन्सेप्ट काय होते, एक्झॅक्टली काय होतं. म्हणजे ह्या ह्या कंडिशनमध्ये पण किंवा ह्या कंडिशनमध्ये पण प्रेशर कसा होतो आणि मग ट्यूबमध्ये काय इफेक्ट होत असेल आणि मग मुवमेंट कशी होत असेल, जर इमॅजिन केलं प्रॉपर वेने तर तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर कट लक्षात राहील आणि एक्सप्लेनेशनला पण काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कोणाला काही डाऊट असेल तर विचारू शकता याच्यामध्ये. येस अक्षदा, ओके, आय थिंक देर आर नो मोर डाऊट्स फ्रॉम युअर साईड, ठीक आहे. सो तुम्हाला काय करायचं, रिव्हाइज करायचं आहे, हे जे काही आहे पार्ट्स प्रॉपरली रिव्हिजन